नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ITI मशीनिस्ट थेरी अँड प्रॅक्टिकल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या क्वेश्चन बँकच्या भाग 14मध्ये आपण अंतिम परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यात NSQF लेवल 5च्या अभ्यासक्रमानुसार CBT एक्झामच्या दृष्टीने प्रश्नाची शृंखला पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे आपणास पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ओके, चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 1, व्हॉट इज द सिम्बॉल O इन प्रोग्रेस चार्ट डॉक्युमेंटेशन. अर्थात प्रोग्रेस चार्ट डॉक्युमेंटेशनमध्ये ओचे सिम्बॉल काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे C, ऑपरेशन. क्वेश्चन नंबर 2, व्हॉट इज द सिम्बॉल फॉर स्टोरेज यूज्ड इन प्रोसेस चार्ट डॉक्युमेंटेशन. अर्थात चार्ट डॉक्युमेंटेशनमध्ये वापरल्या जाणाऱ्या स्टोअर करण्यासाठी सिम्बॉल का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे CV. क्वेश्चन नंबर 3, विच सबस्टन्स इज हॅविंग ओनली प्रॉपर्टी अवेलेबल इन द फॉर्म ऑफ फ्लूइड, सेमी फ्लूइड और सॉलिड. अर्थात फ्लूइड, सेमी फ्लूइड अँड सॉलिडमध्ये ऑइलची प्रॉपर्टी कोणत्या सबस्टन्समध्ये अवलंबली आहे? याचे करेक्ट आन्सर आहे लुब्रिकंट. क्वेश्चन नंबर 4, व्हॉट इज द पर्पज ऑफ यूजिंग लुब्रिकंट. अर्थात लुब्रिकंट वापरण्याचे हेतू काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे C, रिड्यूस फ्रिक्शन्स. क्वेश्चन नंबर 5, व्हॉट इज द प्रॉपर्टी ऑफ TPM. TPMचा काय आहे, प्रोग्राम काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B, मेंटेनन्स प्रोग्राम. क्वेश्चन नंबर 6, व्हॉट इज OEE इन मेंटेनन्स. अर्थात मेंटेनन्समध्ये OEE काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे D, अवेलेबिलिटी, प्रोडक्टिव्हिटी आणि क्वालिटी. क्वेश्चन नंबर 7, व्हॉट इज द सिम्बॉल इंडिकेटेड टू अप्लाय मंथली लुब्रिकेशन टू मशीन टूल्स. अर्थात मशीन टूलवर मंथली लुब्रिकेशन लावण्यासाठी कोणते सिम्बॉल वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे B, स्क्वेअर. क्वेश्चन नंबर 8, व्हॉट इज द सिम्बॉल L इंडिकेटेड इन मशीन टूल लुब्रिकेशन. अर्थात मशीन टूल लुब्रिकेशनमध्ये कोणते सिम्बॉल वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे C, मंथली. क्वेश्चन नंबर 9, व्हॉट इज द रेमेडी टू रिड्यूस एक्सेसिव्ह वेअर ऑन टूथ हेड व्हील. अर्थात टूथ वेअर केलेल्या व्हीलवर ॲक्सिस रिड्यूस करण्यासाठी उपाय काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे D, इन्क्रीज लुब्रिकेटिंग फिल्म थिकनेस. क्वेश्चन नंबर 10, व्हॉट इज द ऑफ नेम इन्स्ट्रुमेंट. अर्थात इन्स्ट्रुमेंटचे नाव का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B, ब्लॉक स्प्लिट लेवल. क्वेश्चन नंबर 11, व्हॉट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ ॲक्टिव्हिटीज फ्रॉम रॉ मटेरियल टू द फिनिश्ड प्रोडक्ट. क्वेश्चन नंबर 11, व्हॉट इज ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ ॲक्टिव्हिटीज फ्रॉम रॉ मटेरियल टू द फिनिश्ड प्रोडक्ट. अर्थात रॉ मटेरियलपासून ते तयार प्रोडक्टपर्यंतचे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणजे काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे D, प्रोसेस चार्ट. क्वेश्चन नंबर 12, व्हॉट इज द मेजर्ड फ्रॉम स्टार्ट टाईम टेकन टू एंड ऑफ मशीनिंग अ जॉब. अर्थात एखादे जॉब पूर्ण करण्यासाठी घेतलेले टाईमपासूनचे मेजर काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे C, सायकल टाईम. क्वेश्चन नंबर 13, विच डॉक्युमेंट इन्स्ट्रक्ट द वर्क टीम टू टेक अप द प्रोडक्शन वर्क. अर्थात कोणत्या डॉक्युमेंटेशन वर्क टीमला प्रोडक्शन वर्क करण्यास सूचना दिली आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B, जॉब कार्ड. क्वेश्चन नंबर 40, विच प्रॉपर्टी रेफर टू अ कॉम्बिनेशन ऑफ वेटेबिलिटी, सरफेस टेन्शन अँड स्लिपरीनेस. अर्थात कोणत्या प्रॉपर्टीमध्ये वेटेबिलिटी, सरफेस टेन्शन अँड स्लिपरनेस याचा समावेश आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B, ऑइलनेस. क्वेश्चन नंबर 50, व्हॉट इज द प्रॉपर्टी ऑफ लुब्रिकंट
टू विस्टँड प्रेशर अँड रिमेन ऑन बेरिंग सरफेस, अर्थात प्रेशर सहन करण्यासाठी आणि बेरिंग सरफेसवर राहण्यासाठी लुब्रिकंट घालवण्याचे गुणधर्म काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी, विस्कोसिटी. क्वेश्चन नंबर 16. What is the status of journal in hydrodynamic lubrication? अर्थात हायड्रोडायनॅमिक लुब्रिकेशनमध्ये जर्नलची स्टेटस काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी, journal start to rotate. Question number 17. What is the status of journal in hydrodynamic lubrication? अर्थात हायड्रोडायनॅमिक लुब्रिकेशनमध्ये जनरलची स्टेटस काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी, जनरल ॲट फुल स्पीड. क्वेश्चन नंबर 18. What is the status of general in hydrodynamic lubrication? अर्थात हायड्रोडायनॅमिक लुब्रिकेशनमध्ये जनरलची स्टेटस काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे बी, जनरल ॲट रेस्ट. क्वेश्चन नंबर 19. व्हॉट कीप्स द विटल पार्ट इन कंडिशन इन इन्क्रीज द लाईफ ऑफ मशीन? अर्थात मशीनची कंडिशन इन्क्रीज करण्यासाठी विटल पार्ट कशामुळे स्थितीत ठेवता येते? याचे करेक्ट आन्सर आहे लुब्रिकेशन. क्वेश्चन नंबर 20. व्हॉट इज द सबस्टन्स हॅव्हिंग अँड ऑइली प्रॉपर्टी? अर्थात ऑइली प्रॉपर्टी असलेले सबस्टन्स काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे ए, लुब्रिकंट. क्वेश्चन नंबर 21. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ TPM? अर्थात TPMचा फुल फॉर्म काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी, टोटल प्रोडक्टिव्हिटी मेंटेनन्स. क्वेश्चन नंबर 22. What is the system of finding the faults in any machine and also removal of faults? अर्थात कोणत्याही मशीनमधील फॉल्ट शोधण्यासाठी अँड फास्ट टूल का आहे? याचे करेक्ट आन्सर आहे सी, मेंटेनन्स. क्वेश्चन नंबर 23. विच टाइप ऑफ मेंटेनन्स इन्व्हॉल्व डेली क्लिनिंग, इन्स्पेक्शन, ऑइली अँड टाइटनिंग? याचे करेक्ट आन्सर आहे बी, प्रिव्हेंटिव्ह. क्वेश्चन नंबर 22. विच टाइप ऑफ मेंटेनन्स हॅव्हिंग ॲडव्हान्टेज ऑफ रिड्युसिंग इक्विपमेंट फेल्युअर? अर्थात रिड्यूस केलेल्या इक्विपमेंट फेल्युअरच्या ॲडव्हान्टेज कोणत्या प्रकारचे मेंटेनन्स करते? याचे करेक्ट आन्सर आहे सी, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स. क्वेश्चन नंबर 25. विच टाइप ऑफ मेंटेनन्स इन्व्हॉल्व इफ अ मशीन अंटिल इट कम्प्लिटली ब्रेक डाऊन? अर्थात मशीन ब्रेकडाऊन झाले तर कोणत्या प्रकारचे मेंटेनन्स निहाल होते? याचे करेक्ट आन्सर आहे डी, ब्रेकडाऊन मेंटेनन्स. क्वेश्चन नंबर 26. विच डिपार्टमेंट कीप द मशीन्स अँड इक्विपमेंट इन गुड ऑपरेटिंग कंडिशन? अर्थात मशीन इक्विपमेंट चांगल्या ऑपरेटिंग स्थितीत कोणत्या डिपार्टमेंट ठेवतो? याचे करेक्ट आन्सर आहे सी, मेंटेनन्स. क्वेश्चन नंबर. व्हॉट इज द सिम्बॉल ए इंडिकेट इन मशीन टूल लुब्रिकेशन? अर्थात मशीन टूल लुब्रिकेशन याचे चिन्ह काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे डी, वीकली. क्वेश्चन नंबर 28. व्हॉट इज यूज्ड टू लेवल द मशीन टूल ॲक्युरेटली? अर्थात मशीन टूल ॲक्युरेटली यासाठी काय वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे डी, स्प्लिट लेवल. क्वेश्चन नंबर 29. विच इन्स्ट्रुमेंट टेस्ट द रन आउट ऑफ व्हील स्पिंडल नोज इन सरफेस ग्राइंडिंग? अर्थात सरफेस ग्राइंडिंगमध्ये व्हील स्पिंडल नोज रन आउटचे कोणत्या इन्स्ट्रुमेंटद्वारे केले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे ए, डायल टेस्ट इंडिकेटर. क्वेश्चन नंबर 30. Which is the property of lubricant that give off vapor at lowest temperature on heating? याचे करेक्ट आन्सर आहे सी, फ्लॅश पॉइंट. क्वेश्चन नंबर 31. Which type of maintenance should not interface with production schedules? याचे करेक्ट आन्सर आहे बी, रूटीन.
क्वेश्चन नंबर 32. What is the symbol used to apply daily lubrication in machine tools? अर्थात मशीन टूलमध्ये दररोज लुब्रिकेशन लावण्यासाठी कोणते चिन्ह वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे CO. क्वेश्चन नंबर 33. Why failure occur in bearing? अर्थात बेरिंगमध्ये ऑकर्स काय होते? याचे करेक्ट आन्सर improper lubrication. Question number 34. What is used for testing straightness of bed in machine tool? अर्थात मशीन टूलमध्ये बेडच्या स्ट्रेटनेस टेस्ट करण्यासाठी काय वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे सी स्ट्रेट एज. क्वेश्चन नंबर 35. What is used to test the flatness of the lathe bed? अर्थात लेथ बेडच्या फ्लॅटनेस टेस्ट करण्यासाठी काय वापरले जाते? याचे करेक्ट आन्सर आहे ए स्ट्रेट एज अँड गेज ब्लॉक्स. ओके, धन्यवाद.